नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। फेसबुकवरून मैत्री झालेल्या मित्रानं स्वतः अविवाहित असल्याचं खोटं सांगून तरुणीला वेगवेगळ्या ठिकाणी नेत तिच्यावर बलात्कार केला। तरुणीसोबत लग्न करण्याची वेळ आल्यानंतर मात्र आरोपी तरुण काही एक न सांगता तिथून निघून गेला। तरुणीनं त्याच्या चाकण येथील घरी जाऊन चौकशी केली असता त्याच्या घरच्यांनी तरुणीला मारहाण करत शिवीगाळ केली आणि हा सर्व प्रकार मार्च 2020 ते 31 ऑक्टोबर 2021 या कालावधीत चाकण येथे घडला। या प्रकरणी विजय अशोक आणके राहणा देशमुख हाईट शेजारी आंबेठाण चौक चाकण याच्यासह अशोक आणके आणि 3 महिलांच्या विरोधात चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला। या प्रकरणी पीडित तरुणीने चाकण पोलिसात फिर्याद दिली आहे। या प्रकरणी सहायक पोलीस आयुक्त प्रेरणा कट्टे अधिक तपास करतात। दोघांनी मिळून एका व्यक्तीकडे 20,000 रुपये खंडणीची मागणी केली, मात्र संबंधित व्यक्तीने खंडणी देण्यास नकार दिला। मी कोण आहे तुला माहित नाही का, मी एकाचा खून करून जेलमध्ये जाऊन आलो अशी धमकी दिली। चाकण पोलिसांनी या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली। ही घटना रविवारी 31 ऑक्टोबर दुपारी चाकण जवळील कडाचीवाडी येथे घडली। विराज कड वयवर्ष 19 राहणार कडाचीवाडी तालुका खेड याला या प्रकरणी चाकण पोलिसांनी अटक केली। यांच्यासह त्याच्या एका मित्रावर गुन्हा दाखल करण्यात आला। या प्रकरणी दिनेश शामराव लांजेवार वयवर्ष 46 राहणार कडाचीवाडी तालुका खेड यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली। चाकण पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत। चाकणजवळील कुरुणीमध्ये एसएल अॅग्रो फूड्स शीतगृहासाठी रिमोटद्वारे सुरू असलेली 1 लाख रुपयांची वीज चोरी महावितरणने उघडकीस आणली। मीटरमध्ये वीज वापराची नोंद होऊ नये यासाठी रिमोट बसवल्यानंतर अवघ्या 19 तासांमध्ये ही वीज चोरी उघड झाली आहे। या प्रकरणी आज चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला। मदन केशव गायकवाड राहणार कुरुळी तालुका खेड यांच्यावर वीज चोरी प्रकरणी चाकण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला। खेड तालुक्यातील कडूस येथे राजगुरुनगर सहकारी बँकेच्या शाखा नूतनीकरणाचं उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं। रविवारी दिनांक 31 ऑक्टोबर 2021 रोजी हे उद्घाटन करण्यात आलं। यावेळी बँकेचे उपाध्यक्ष अध्यक्ष संचालक उपस्थित होते। राजगुरुनगर सहकारी बँकेच्या आजपर्यंतच्या इतिहासात शाखा नूतनीकरणावर केलेल्या खर्चाच्या उधळपट्टीबाबतची सर्वाधिक चर्चा सभासदांमध्ये यावेळी होती। तर कोरोना संसर्गामुळे मास्क आणि सुरक्षित अंतर याबाबत नियमांचा हरताळ फसल्याचं चित्र पाहून खुद्द मंत्री बाळासाहेब पाटील यांनी नाराजी व्यक्त केली। याप्रसंगी खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्यासह मान्यवर सुद्धा उपस्थित होते। चाकण परिसरात नेमक्या सणासुदीच्या काळात वाहतुकीची बोंबाबोंब झाली आहे। सकाळपासून सायंकाळपर्यंत सतत महामार्गावर होणाऱ्या अभूतपूर्व वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय। दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गावाकडे निघालेले नागरिक आणि बाजारपेठेत खरेदीसाठी जाणारे नागरिक यामुळे रस्त्यावर रहदारी वाढली आहे। चाकणसारख्या भागात सर्वच प्रमुख चौकांमध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहेत। अशात वाहतुकीचे नियोजन योग्य पद्धतीने होत नसल्याची नागरिकांची भावना आहे। चौकातील सिग्नलचे टायमर देखील सदोष पद्धतीने सेट करण्यात आलेले आहेत। सिग्नल लागताच वाहनांच्या रांगा लांबपर्यंत जाऊन पोहोचत असल्याचा वाहन चालकांचा आरोप आहे। चाकण येथील तळेगाव चौकातील सोमवारी दिनांक 1 नोव्हेंबर 2021 रोजी सकाळी 11 वाजताच अशी स्थिती पाहायला मिळाली। हुतात्मा शिवराम हरी राजगुरु यांचे जन्मस्थान ते वाघा बॉर्डर दरम्यान 7 युवकांनी 2000 किलोमीटरचा प्रवास सायकलवरून करण्याचा निश्चय केला आहे। राजगुरुनगर येथील क्रांतिकारक राजगुरु यांच्या राष्ट्रीय जन्मस्थळावरून तसेच एसटी बसस्थानकावरील हुतात्मा शिल्पस्थळाला अभिवादन करत या सायकल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला। या अभिवादन सायकल रॅलीत सायकलपटू स्वप्नील भूमकर, निलेश काळे, रवींद्र चंदन, लक्ष्मण यादव, कुंदन गाढवे, सुरेश राऊत, राघवेंद्र बेनाडे हे तरुण सायकलवरून राजगुरुनगर ते शिर्डी, धुळे, कालाघाट, उज्जैन, बालोरा, कोलरस, ग्वाल्हेर, आग्रा, मथुरा, वृंदावन, फरीदाबाद, दिल्ली, सोनीपत, पानीपत, कुरुक्षेत्र, लुधियाना, फिरोजपूर, अमृतसर आणि 15 नोव्हेंबरला वाघा बॉर्डर असे 2000 किलोमीटरचे अंतर सायकलवरून पार करणार आहेत। या सायकल स्वारांना राजगुरुनगर शहरातील नागरिकांनी शुभेच्छा दिल्या।
दीपावलीच्या मुहूर्तावर रखडलेले घर, प्लॉट, फ्लॅट, जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर दस्त नोंदणी कार्यालयात खचून गर्दी झाल्याचं चित्र खेड तालुक्यातील तिन्ही दुय्यम निबंधक कार्यालयात होतं. मात्र सर्व्हर डाऊन झाल्यामुळे नागरिकांना दिवसभर मनस्ताप सहन करावा लागला. मंगळवारी आयुक्तांनी सुट्टी जाहीर केल्यानं शासकीय कार्यालय बंद राहणार आहेत. सर्व्हरच्या अडथळ्यामुळे अनेकांचा दीपावली मधील खरेदीचा मुहूर्त टळणार आहे. त्यामुळे दुय्यम उपनिबंधक कार्यालय दीपावली सुरू ठेवण्याची मागणी होती. दिवाळी सण आल्यानं श्री क्षेत्र महाळुंगे व पंचक्रोशीतील लहान मुलांची किल्ले तयार करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. अंगणामध्ये किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवताना मुले मग्न झाल्याचं चित्र दिसत आहे. यावर्षी मुलांकडून विविध प्रकारची खेळणी, तोफ, छत्रपती, शिवाजी महाराज, मावळे आदींच्या प्रतिकृतीची मागणी होती आहे. यामध्ये माती आणि प्लास्टिकच्या अशा दोन प्रकारच्या प्रतिकृती आहेत. प्लास्टिकपेक्षा मातीची प्रतिकृती महाग आहे, मात्र तरीही मातीच्या प्रतिकृतीची मागणी जास्त केली जाते. चाकणेतील महात्मा फुले मार्केटमध्ये तरकारी विभागात दीपावली निमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली, त्यामुळे मार्केटचे रूपडेच पालटले. येथील सर्व अडत्यांच्या सहकार्यातून ही सजावट करण्यात आलेली तरकारी अडते असोसिएशनचे अध्यक्ष कुमार गोरे यांनी सांगितलं. आम्ही या मार्केट यार्ड मध्ये विद्युत रोषणाई केलेली आहे. ऋषी परमाने प्रतिष मंडप लाईट डोपळचे मार्केट यार्ड चाकणमध्ये विद्युत रोषणाई करतात. हौतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशन संस्थेच्या वतीनं खेड तालुक्यातील आदिवासी बांधवांना दीपावली फराळ आणि कपडे वाटप करण्यात आलं. फाउंडेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कपड्यांचं संकलन केलं होतं. साडी, पॅन्ट, शर्ट, लहान मुलांचे कपडे, स्वेटर असे कपडे जमा करून त्यांची विभागणी करून मग दीपावलीपूर्वी हे वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे 150 कुटुंबांना दीपावली फराळ देखील वाटप करण्यात आला. खेड तालुक्यात जास्तकमान डाव्या कालव्यावर खेड बायपास रोडचं काम चालू आहे, त्यामुळे कॅनोलला लवकर पाणी येऊ शकणार नाही आणि खेडच्या पूर्व भागात पुढील दिवसात पाण्याची खूप मोठी अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळे प्रशासनाकडे याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर काम मार्गी लावावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. सोमवारी 1 नोव्हेंबर 2021 रोजी वसुबारस सणाला गोमातेची पूजन करून दीपोत्सवाला सुरुवात झाली आहे. दीपावली पाडवा सणाचा प्रारंभ गोमातेचे पूजन करून आणि गोड खायला घालून पूजन करून करण्यात आलं. आळंदी लोणीकन रस्त्याचा केंद्रीय मार्ग निधीकडे प्रस्ताव सादर करा अशी मागणी खेड पंचायत समितीचे सभापती अरुण चौधरी यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन कार्यकारी अभियंता अजय भोसले यांना देण्यात आलंय. उद्या मंगळवारी 2 नोव्हेंबर 2021 रोजी धनत्रयोदशी आहे. व्यापारी चोपडी पूजन करत असतात. करोनाचे संकट कमी झाल्यानं बाजारात खरेदीला गर्दी झाल्यानं गेल्या 1.5 वर्षांपासून व्यापाऱ्यांच्या डबघायला आलेले व्यवहार पुन्हा एकदा अर्थचक्र रुळावर येत आहे.